विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 12वी तर्कशास्त्राचा क्वेश्चन पेपर बघणार आहोत. 12वी तर्कशास्त्राच्या क्वेश्चन पेपरमधील एकूण 7 प्रश्न असतात. त्या 7 प्रश्नामधील जर तुम्ही प्रश्न क्रमांक पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा या प्रश्नांचा जर का अभ्यास केला तर तुम्ही आरामात 44 मार्क मिळवतात. जसे की प्रश्न क्रमांक पहिला, दुसरा 10 मार्कासाठी, 10 20. त्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा आणि चौथा 12 मार्कासाठी, 12 12 24, 24 20 44. या प्रकारे तुम्ही आरामात तर्कशास्त्र या विषयामध्ये पास होऊ शकतात. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला जे क्वेश्चन पेपर दाखवणार आहोत त्या क्वेश्चन पेपरचे तुम्ही डायरेक्ट स्क्रीनशॉट घ्यायचा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.